चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. बिर्याणी ही सगळ्यांनाच आवडते, पण कधी कधी ती बनवायला खूप कंटाळा येतो कारण ती प्रोसेस फारच लेंदी असते. पण आज मी तुम्हाला एक रेसिपी दाखवणार आहे बिर्याणीची, जी आपण प्रेशर कुकरमध्ये झटपट बनवू शकतो. चिकन बिर्याणीसाठी मी 1 किलो चिकन घेतलेलं आहे. त्याच्यात मी 1 मोठा टेबलस्पून आल्याची पेस्ट, 1 मोठा टेबलस्पून लसणीची पेस्ट, 1 टेबलस्पून बिर्याणीचा मसाला, 1 टीस्पून शाही गरम मसाला, अर्धा टीस्पून हळद. बिर्याणी तिखटच चांगली लागते म्हणून मी 2 टेबलस्पून लाल तिखट घालते याच्यात, 1 टीस्पून जिऱ्याची पूड, 1 टेबलस्पून धण्याची पूड, मीठ, 2 वाटी तळलेला कांदा, दही 2 वाटी, पाव कप बारीक चिरलेली पुदिन्याची पानं आणि अर्धा कप बारीक चिरलेली कोथिंबीर. हे सगळं एकत्र करून मी साधारण 2 तास मॅरिनेट करायला ठेवणार आहे. तुम्ही रात्रभर पण मॅरिनेट करू शकता, अजून चविष्ट होईल. हे चिकन आपण आता 2 तास फ्रीजमध्ये मॅरिनेट करायला ठेवूया. 2 तास झालेले आहेत. आता हे चिकन आपण शिजायला घेऊया. इथे मी कुकर तापवलेला आहे आणि त्याच्यात मी 4 टेबलस्पून तेल गरम करून घेते आणि 1 टेबलस्पून तूप वितळलेलं आहे. त्यात मी 2 तेजपत्ता, 1 इंच दालचिनी आणि पाऊण टेबलस्पून शहाजिरं घालून 2 मिनटं ते तडतडून घेणार. आणि आता त्यात मी 5 हिरव्या मिरच्या उभ्या चिरलेल्या घालून 2 मिनटं मी ते परतून घेणार आहे. आपली फोडणी छान तडतडली आहे. आता ह्याच्यात आपण हे मॅरिनेटेड चिकन घालून परतून घेऊया. फ्लेम मी थोडा मोठा करून घेते. आपण हे चिकन चांगलं परतून घेतलेलं आहे 5 मिनटं आणि त्याला तेलही सुटलेलं आहे. आपण ह्याला आता झाकण लावून 10 मिनटं प्रेशर कुक करून घेऊया. 10 मिनटं झालेली आहेत. गॅस बंद करून आपण कुकर थंड व्हायची वाट बघूया. कुकरही थंड झालेला आहे. चिकन आपण 3/4 शिजवून घेतलेलं आहे कारण आता आपल्याला भात पण घालून ते शिजवून घ्यायचं आहे. छान तेलाचा तवंग सुटलेला आहे ह्याच्यात. इथे मी 3 बटाटे तळून घेतलेले आहेत, फोड्या करून त्यांच्या, ते घालून घेऊया. बटाटे सगळ्यांनाच आवडतात बिर्याणीमध्ये. इथे मी 600 ग्राम बासमती राईस अर्धा तास भिजवून अर्धा शिजून घेतलेला आहे. आता तो आपण ह्या ग्रेव्हीच्या वर टाकून घेऊया. आपण अर्धाच भात घालून घेतोय. ह्याच्यावर आता आपण 1 टेबलस्पून तूप घालून घेऊया. इथे मी केसर दुधात भिजवून ठेवलेली आहे, ती थोडीशी घालून घेऊया. छान रंग आणि छान फ्रेग्रन्स येतो त्याचा. थोडीशी बारीक चिरलेली पुदिन्याची पानं, बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडासा तळलेला कांदा आणि आता हा उरलेला भात आपण पुन्हा घालून घेऊया ह्याच्यात. पुन्हा ह्याच्यावर तूप, केसर, पुदिन्याची पानं, कोथिंबीर, तळलेला कांदा आणि आता पुन्हा कुकरचं झाकण आपण लावून मीडियम ते मंद गॅसवर 20 ते 25 मिनटं आपण शिजायला ठेवूया. ही बिर्याणी आपण कुकरमध्ये बनवल्यामुळे आपले कष्ट फार कमी झालेले आहेत आणि ही बिर्याणी पण झटपट बनणार आहे. 20 मिनटं आपण मध्यम गॅसवर ही बिर्याणी शिजवून घेतलेली आहे. गॅस बंद करते आणि कुकर थंड व्हायची मी वाट बघते. कुकर थंड झालेला आहे. उघडून आता आपण बघूया. भात खूप सुंदर शिजलेला आहे. आपण हे आता एका सर्विंग बोलमध्ये काढून घेऊया.
त्या केशराचा रंग पण खूप सुंदर आलेला आहे. आपली बिर्याणी सर्व करायला तयार आहे. रायत्याबरोबर तुम्ही ही सर्व करू शकता. तुम्ही पाहिलंच आहे किती सोपी आहे ही बिर्याणी बनवायला. तर ही डिश तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कळवा. अशाच झटपट रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राईब करा.